राम राम मंडळी, गावकडची वाट मध्ये तुमचं स्वागत आहे। आय आज तू काय करणार आहे? तू म्हणला पावभाजी कर म्हणून करायला लागली पावभाजी। आता काय तव्यावर काय करते? तवा क्लीन करून घेते आधी, नाहीतर पावभाजी कशी व्हायची आपली, फ्राईज व्हायची। मी काय केलंय, चुलीवर ठेवलाय, जाळ लावलाय, तवा चुलीवर ठेवलाय, त्यात मीठ आणि चिंच टाकली, आणि हे आपलं बोळक असत का मातीच, त्यानं घासते, म्हणजे तवा क्लीन होतो, पांढरा शुद्ध होतो, म्हणजे भाजी आपली काळपट होत नाही। तवा क्लीन केला म्हणजे आपली भाजी आहे ना काळी होत नाही। ते बघ आता पाणी कसं काळे निघले, बघायचं का? ओतल्यावर दाखवते मी, इथंच ओतते का, ही तव्याचा काळपट पण सगळा निघून गेला। तर आता आपण ही धुवून घेऊ एकदा पाण्याने। आपण लाल लाल जरत असं पिकलेलं टमाटे घ्यायचं आणि कापून तव्यावर टाकायचं। तवा एकदम स्वच्छ करून घेतलेला आहे आपण, तर दोन तीन टमाटे घ्यायचे ते आपल्याला। इथं साहित्य, गाजर, बीट, शिमला मिरची, फ्लावर, ती का आहे? फ्लावर नाही रे बापू, ती काढला होता मी, पण बाजूला काढलाय, तो थोडा राहिलाय तो। कोबी, कोबी आणि ती का आहे? फ्लावरच आहे, पण लिंबू, कसुरी मेथी, मीठ, पावभाजी मसाला, आपलं लाल तिखट, जिरं आणि धन्याची पावडर। वाटाणा शिजवून घेतलाय, बटाटे पण शिजवून घेतले, आपल्याला तव्यात भाजी करायची ना त्याच्यामुळे। आणि इथं टमाटे चिरायला चालू आहे, दोन तीन टमाटे घ्यायचे आपल्याला टाकायचे। अशी ह्याला भाजून काढायचं का पहिलं? ह्याच्यात पाणी घालायचं थोडं। आणि आला आपला लोणी, आपल्याकडे बटर नाही तर आपण लोणी घेतले। आपण पाणी टाकलं, टाकून घेतलं की लगेचच असं मॅश करत शिजवून घ्यायचं टमाटे आपल्याला। टमाटे थोडस असं बारीक झालं की त्यात वाटाणा घालून घ्यायचं आपल्याला। बर, मॅश म्हणजे काय नेमकं? प्रेक्षकांना समजत नाही, मॅश म्हणजे काय? बारीक करून घ्यायचं, मी सांगितलं की नंतर पुढं असं आहे काय, मलाच कळलं नव्हतं ते। तुम्हाला तुम्हीच विचारायचं होतं की आपलं टमाटा आता चांगलं बारीक करून झालंय, त्यात आपण शिजवलेला वाटाणा घालू, शिजवल्यावर लवकर बारीक होतो, भाजी लवकर होते। रेल्वेचा आवाज मस्त पैकी येतो ग, भोंगा रेल्वेचा आपल्या शेजारनं जाते म्हणजे जवळ म्हणल्यावर। इथं बटाट्याचं साल काढायचं चालू आहे आणि वातावरणात बदल होत चाललाय, हळूहळू हळू अंधार पडत जाईल। आता थोड्या वेळात काय स्वाद दिसायचं नाही लांबचं, आणि हीच वेळ असते शांत एकदम। ह्याच टायमाला गावाकडं बायांची स्वयंपाकाची लगबग असते। आता आपल्याला हे पण शिजवत शिजवत बारीक करत करत बटाटा पण घालून घ्यायचं त्याच्यातच। गट्टू काय झालं रे, काय झालं गट्टूला? म्हणजे गट्टूचं डोळं चमकायला लागलं, अंधारात डोळं चमकतील ना ह्यांचं प्रकाश पडल्यावर। जाऊ दे, लाईट ये जा ये जा चालू आहे, म्हणलं होतं दार धारावी, कशात दार आहे कशात काय। इकडे थोडस छोटस बीट घेतलंय, त्यातलं पण अर्धस आपण टाकू, ह्यामुळे काय होतं भाजीला आपल्या चांगला कलर येतो। इकडं आपण गाजर पण बारीक करून घेतले, एक छोटसच गाजर घेतले, दिसायला चांगलं दिसतं गाजर घातल्यावर। ह्याच्यात फ्लावर, कोबी काय पण टाकायचं बरं का, पण मी नाही टाकणार, मुलं खात नाही ते। आता आपले हे भाज्या चांगले बारीक करून झालेत, आपण ह्यात गाजर आणि बीट टाकून घेऊ। आता भाजीचा कलर बघा कसा बदलायला लागतो बीट टाकल्यावर, ते आपण शिजवत शिजवतच घ्यायचं असं बारीक करत। तर आपली ही कोथमीर चांगली फुलं आलेली आहे, आणि अशीच कोथमीर ह्या भाजीला चांगली लागते। तर आपण ही काड्या पण घेणार आहे भाजीला, नुसता पालापालाच नाही घ्यायचा,
तर आता आपली भाजी ही चांगली शिजली. थोडंसं साईडला साईडला सारू. आपला तवा लहान आहे. जी बाजारात पाव भाजी मिळते ते तवा मोठं असतं. पण आपण घरच्याच तव्यात करू. आता आपण मध्ये फोडणी देणार आहे. त्यासाठी मध्ये जागा करून घेतली मी. तर आपलं हे घरचं लोणी आहे. ते टाकून घेऊ एक दोन चमचे. मी आलं लसूण एकत्रच बारीक केलंय. दोन चमचे टाकून घेते. एक एक चमचा शेपरेट असलं तर टाकायचं. त्यातच एक शिमला मिरची, कोथिंबीर भरपूर अशी टाकायची. आणि इकडे आपण घेतलंय मिरची पावडर, धन्याची पावडर. मी थोडं थोडंच ठेवणार आहे कारण आमच्या आई आहेत ना लसणाचं खात नाहीत. मी त्यांच्यासाठी सेपरेट करणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातलं सगळंच मसाला थोडं थोडं बाजूला ठेवते. हे सगळं मसाला टाकून घेतलं. धन्याची पूड, जिऱ्याची पूड आणि लाल तिखट आणि पावभाजी मसाला हे टाकून घेतलं मी. आता हे चांगले एकजीव करू. आपलं चांगलं भाजी आता मसाला चांगलं परतून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आपण भाजीत मीठ टाकलेलं नाही. आता एकदमच टाकते. आता ही सगळी भाजी आपण ह्याच्यात मिक्स करू. चांगली एकजीव करून घ्यायची आता शिजवलेली भाजी. एक चमचाभर आपण कसुरी मेथी टाकून घेऊ आणि वरनं मिसळून घेऊ आणि वरनं लिंबू टाकू. आता आपण त्याच्यात शेवटी थोडस लिंबू पिळून घेऊ भाजीमध्ये. आपली भाजी तयार झाली. आता तर आपली आता भाजी तयार झाली. मी ह्याच्यातलं थोडंसं आधी साईडला काढून ठेवलं होतं. त्याला फोडणी देऊन घेते. आपली चपाती बरोबर खाण्यासाठी भाजी तयार झाली. आता पावभाजी, चपाती, वरण भात, काकडी, कांदा आणि लिंबू ही आजची अशी थाळी आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.